नमस्कार. आज आपण वडापावची रेसिपी बघणार आहोत. वडापाव सोबत चटपटीत लागणारी हिरवी चटणी आणि लाल सुकी चटणी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची तेही बघूया. बरेच वेळेला आपण काय करतो की कुकरमध्ये डायरेक्टच बटाटे उकडायला टाकतो. कुकरमध्ये डायरेक्ट बटाटे उकडायला टाकल्यामुळे बटाटे खूप शिजतात. त्यामुळे बटाट्याची भाजी खूप पातळ होते. बटाटे जास्त शिजले तर वडे तळताना ते फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण कुकरमध्ये डायरेक्ट बटाटे न ठेवता एका टोपामध्ये ठेवूया. बटाट्यामध्ये आपल्याला फक्त 1 ग्लास पाणी घालायचं. कुकरला 5 ते 6 शिट्ट्या देऊन बटाटे शिजवून घेऊया. बटाटे शिजेपर्यंत आपण बेसन पीठ भिजवून घेऊ. मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं. त्यामध्ये थोडंसं मीठ घालू, अगदी थोडीशी हळद, थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. बेसन पीठ 20 मिनिटं तरी कमीत कमी भिजलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पातळ पीठ लागेल. बटाट्याच्या भाजीसाठी मसाला तयार करून घेऊ. हिरवी मिरची घेतली आहे, लसूण घेतला आहे, 2 चमचे जिरे घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरवर थोडीशी हळद घालायची. बटाट्याची भाजी करताना हळद जर तेलामध्ये भाजली तर हळद जळते आणि भाजी कडू लागते. हळद अशा प्रकारे कोथिंबीर बरोबर वाटली तर ती ओली होते आणि जळत नाही. चवीनुसार मीठ, थोडंसुद्धा पाणी न घालता हे वाटण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता आपण दुसरी चटणी बनवू. त्यासाठी थोडासा लसूण घेतला आहे, कमी तिखट मिरची घेतली आहे, थोडंसं मीठ आणि हळद. आणि चटणी आपली तिखट होऊ नये म्हणून आपण इथे थोडीशी कोथिंबीर घालायची. थोडंसं पाणी घालून ही चटणी वाटून घेऊया. गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. तेल कढईला अशा सगळ्या बाजूनी पसरून घ्यायचं. कढईला सगळीकडे तेल लागल्यामुळे भाजी कढईला चिटकत नाही. कट करून घेतलेला कढीपत्ता घालायचा, मिरचीचं वाटण घालायचं, अगदी मिनिटभर परतून घ्यायचं. बटाटे मॅश करून घेतलेत. बटाटे पूर्ण बारीक करायचे नाहीत, अशा प्रकारे थोडंसं ठेवायचं. मॅश केलेला बटाटा कढईमध्ये घालून 2-3 मिनिटे परतून घेऊया. भाजी परतून झाली, ती थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. भाजी थंड होईपर्यंत गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये तेल ओतायचं. लाल सुक्या चटणीसाठी जी आपल्याला शेव लागणार आहे त्यात आपण तयार करून घेऊया. बेसन पिठामध्ये अशा प्रकारे हात घालून आपण शेव तळून घ्यायची. शेव तळताना गॅस एकदम कमी ठेवायचा, नाहीतर तेलाची वाफ हाताला लागेल. शेव तळून झाले आहे, आता काढून घेऊया. थोडासा लसूण सालीसकट घेतला आहे. लसूण असा थोडासा चेचून घेतला आहे. तेलामध्ये लसूण तळून घ्यायचा. शेव मिक्सरच्या भांड्यात घालायची. तळलेला लसूण, थोडंसं मीठ आणि 1 चमचाभर लाल मिरची पावडर. तुम्ही इथे बघू शकता चटणी किती मस्त तयार झाली आहे ती. वड्यासोबत ही चटणी खूप छान लागते. तुम्ही ही चटणी नक्की बनवा. अगदी सोपी पण आहे आणि झटपट होते. बटाट्याची भाजी आता थंड झाले. आता आपण वडे बनवून घेऊया. तुम्हाला वडे जर गोल हवे असतील तर गोल बनवा, पण मला असे चपटे वडे आवडतात. म्हणजे पावामध्ये वडा नीट बसतो आणि चटणी पण व्यवस्थित लावता येते. बटाट्याची भाजी जर पातळ झाली असेल, सगळे वडे बनवून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे. 5-10 मिनिटे वडे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे वडे चांगले सेट होतात आणि वडे तळताना काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीला शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. वडे तयार झालेत. आता बेसन पिठामध्ये बुडवून घेऊया. वडे तेलामध्ये सोडताना आपल्याला सुरुवातीला गॅस मोठा ठेवावा लागेल. वडे सगळे तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅस मध्यम ठेवून वडे भाजायचे. मध्यम गॅसवरती वडे भाजल्यावरती वडे चांगले क्रिस्पी होतात. तुम्हाला जर असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
वडे तळून झालेत, आता ते काढून घेऊया. तुम्ही असे गरमागरम वडे बनवा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. वड्यासोबत लागणारी मिरची तळून घेऊया. मिरची अशी मधून कट करून घेतली आहे. मिरची अशी कट करून नाही घेतली तर तेलामध्ये टाकल्यानंतर ती फुटेल. मिरची गरम असतानाच मिरचीवरती मीठ घालू. जी हिरवी चटणी आपण बनवली आहे त्यामध्ये गरम तेल घालू. गरम तेल घातल्यामुळे चटणी खूप छान लागते. अशा प्रकारे पावाला एका बाजूला हिरवी चटणी लावून घ्यायची. सुकी लाल चटणी पावाच्या दुसऱ्या बाजूला लावून घेऊया. पावामध्ये गरमागरम वडे ठेवायचे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.